कॅनल नाग जे होता थंयपर्यंत कंप्लीट झालं. We did the work of almost 25 crores in 2 months. 2 months we completed. And testing started. We found signal. So from the day we were for 5 years it was testing. Repair it will be the responsibility. That is one good thing we introduced. And it's RCC land केले म्हणून it is similar to that very tense on the canal then we can support that. It is not very expensive. On the canal I sir MSc दिला आणि त्याने एक्झामिनेशन करून द्या that will be फक्त आमचं किती सर इंग्लिश आणि इंग्लिश किती असेल बियर व्हेरायटी किती काय नाही आमची ॲक्च्युली मोमेंट करीत राहून नाही ना सर आम्ही तिथे ऑफलाईन तुमच्या अप्रोच आहे हे कन्सेप्ट लेबलिंग लोक जे आपण लोकल सेंटर तुझा पॉईंट अपना गाड़ी पीछे पीछे ड्राइवर की ड्राइवर आवरे सावकाश चल हे आमच्या जिल्ह्यात खावटा चल फिरायचं चढ होईल कोण रे पियायला